नंतर मी यामध्ये 2 चमचे तेल घालते. याने बाटी मस्त मऊ लुसलुशीत होते. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाटीचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे कोमट पाणी करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. जसं हवं तसं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपलं बाटीचं पीठ भिजवून झालेलं आहे. बाटीचं पीठ भिजवताना पीठ जास्त घट्टही भिजवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आता 10 मिनिटासाठी हे बाटीचं पीठ मी असंच ठेवणार आहे. 10 मिनिटं झालेली आहे. अशा प्रकारे पीठ भिजवून घेतलेलं आहे. इथे मी बाटी वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घेते आणि अशा लंबोळक्या आकारामध्ये आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बाटीचे सर्व गोळे तयार करून झालेले आहे. इकडे एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. आता त्यावर ही चाळणी अशी ठेवूया आणि वरतून झाकण ठेवायचं. 15 मिनिटासाठी आपण ही बाटी वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. इथे आपली डाळ शिजवून झालेली आहे. आता आपण बाटीसाठी लागणारं वरण तयार करून घेऊया. इथे कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये एक हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. थोडं फ्राय होऊन देऊ. आता यामध्ये थोडी हिंग घालूया. नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा फ्राय करून घेऊया. आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करूया. कांदा आणि टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये थोडे मसाले ॲड करूया. थोडीशी चिमूटभर हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, सर्व मसाले घातल्यानंतर 2 मिनिटं फ्राय होऊ देऊ. आता यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालूया.
चवीनुसार थोडं मीठ घालायचं. आता यामध्ये थोडं पाणी सुद्धा घालूया. नंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. आता हे वरण उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. वरणाला उकळी आलेली आहे. इथे आपल्याला बाटीसाठी लागणारं वरण तयार झालेलं आहे. इथे 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण बाटी चेक करूया. बाटी खूप मस्त फुगलेली आहे. एका चाकूने आपण बाटी चेक करूया. बाटी शिजली आहे की नाही. बघा, चाकू एकदम क्लीन आलेला आहे, म्हणजे बाटी झाली आहे. आता आपण याला बारीक बारीक पीसमध्ये कापून घेऊया. या प्रकारे कापून घ्यायचं आहे. तुम्हाला अशी गोल बट्टी आवडत नसेल तर तुम्ही त्रिकोणी आकाराच्या बट्ट्या सुद्धा करू शकता. आता आपण या बट्ट्या तळून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलामध्ये अशा प्रकारे बट्टी सोडून घेऊया. आणि तेलामध्ये बट्टी सोडताना हाताला चटका लागणार नाही याची काळजी पण घ्या. गॅसच्या हाय फ्लेमवर बट्टी नाही तळायची, नाहीतर बट्टी वरतून लाल आणि आतून कच्ची राहते. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मस्त खरपूस रंग येईपर्यंत बट्टी तळायची आहे. बघा, बट्टी लाल झालेली आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा, आपली बाटी वरतून कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत झालेली आहे. एकदम मस्त. इथे मी एका प्लेटमध्ये तयार केलेलं वरण घेतलेलं आहे. आता त्यावर आपण मस्त तूप घालूया. आपली दाल बाटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला घरी सोप्या पद्धतीने दाल बाटी बनवायची असेल तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. या सोप्या पद्धतीने तुम्ही दाल बाटी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीसोबत.